नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। काल आपण वैभववाडीचा 2023चा आढावा घेतला आणि आज आपण घेणार आहोत देवगडचा आढावा। आणि आपल्या सोबत आहेत आज कोकण 7 लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम। मॅडम, आपलं देखील स्वागत। तर आता आपण पाहूयात की वर्षभरात देवगडात नेमकं काय काय घडले। अनेक अशा घटना घडल्या ज्यांचा देवगडसह सिंधुदुर्गवर मोठा परिणाम झाला, त्याची चर्चा झाली। आणि सुरुवातीला बातमी होती ती म्हणजे आंब्याचा राजा हापूसची। देवगडच्या हापूसची जगभरात ख्याती आहे। विजयदुर्ग येथील बांदकर यांची देवगडातून नोव्हेंबरमध्ये पहिली आंबा पेटी मुंबई वाशी मार्केट इथं पाठवण्यात आली होती। दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर ही पेटी पाठवण्यात आली होती। जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यामधील मोहराचं संरक्षण करून ही आंबा पेटी वाशी मार्केटमध्ये पाठवण्यात आली होती। त्यानंतर देवगड जामसंडे शहरातील पाणी प्रश्नावरून आनंदवाडी येथील महिला आक्रमक झाल्या होत्या। त्याचा जाब विचारण्यासाठी येथील महिलांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना घेराव देखील घातला होता। त्यानंतर तोरसोळे फाटा इथं अतिशय भीषण अपघात घडला होता। 9 सप्टेंबरच्या दरम्यान ट्रक आणि इंडिका कार यामध्ये झालेल्या भीषण अपघातात तळे बाजार येथील आई आणि मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता। नातेवाईकांच्या अंत्यदर्शनासाठी जात असताना हा अपघात झाला होता। त्यानंतर देवगडसह जिल्हावासियांना हादरवून टाकणारी घटना सुद्धा घडली होती आणि ती घटना होती प्रसाद लोके यांच्या हत्येची। मिडबाव येथील प्रसाद लोके यांचा गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी खून झाला होता। त्यानंतर त्या खुनानंतर त्यांच्या पत्नी मनवा लोके यांनी देखील आत्महत्या केली होती आणि या खुनाच्या आरोपीस कठोर शिक्षा व्हावी यासाठी मिडबाव ग्रामस्थांकडून देवगड पोलीस ठाण्याला मोर्चा काढण्यात आला होता। त्यानंतर राजकीय क्षेत्रात सुद्धा बऱ्याच उलथ्यापालथी झाल्या होत्या आणि बदललेल्या राजकीय समीकरणांचा परिणाम हा देवगडच्या राजकारणावर देखील झालाय। नगरसेवक रोहन खेडेकर आणि नगराध्यक्ष साक्षी प्रभू यांनी ठाकरे गटातून थेट शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता। तो सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला होता, मुंबईत हा प्रवेश झाला होता। त्यामुळे या प्रवेशाला अधिक महत्त्व आलं होतं आणि त्यात सुद्धा नगराध्यक्षांनी हा प्रवेश केल्यामुळे याची चर्चा देखील मोठ्या प्रमाणावर झाली होती। मात्र त्यामुळे राजकारण ढवळून निघालं होतं। त्यासोबतच आरोग्याचा मुद्दाही चांगलाच गाजला होता। ग्रामीण रुग्णालयामध्ये आमदार नितेश राणे यांच्या रुग्ण कल्याण समितीची बैठक पार पडली। उठाबा गटाचे पदाधिकारी ग्रामीण रुग्णालयामध्ये असलेल्या दयनीय अवस्थेबाबत आमदार नितेश राणे यांना जाब विचारण्यासाठी आले असता दोन्ही गट एकमेकांसमोर आले आणि शाब्दिक चकमक होऊन ठाकरे गट आणि भाजपमध्ये जोरदार राडा झाला होता। त्यानंतर अतिशय आनंददायी अशी बातमी ती म्हणजे कुणकेश्वर इथं रापण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं। त्याचबरोबर अवकाळी पडलेल्या पावसाचा देखील फटका देवगडातील शेतकऱ्यांना बसला होता। त्यामुळे भातशेतीचं मोठं नुकसान होऊन शेतकरी हतबल झाला होता। त्याचा मोठा फटका येथील शेतकऱ्यांना सहन करावा लागला। तर देवगडमधील काही गावांमध्ये गव्या रेड्यांचा धुमाकूळ पाहायला मिळतोय। यामुळे आता शेतकरी भयभीत झालेत। देवगड पर्यटनाच्या दृष्टीने आनंददायी बातमी सुद्धा समोर आली होती। देवगड पर्यटन विकासासाठी तब्बल 5 कोटी 20 लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला होता। तसेच देवगडमध्ये पारंपरिक मच्छीमार आणि परससी नौकाधारक यांचा देखील वाद झाला होता। नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये कलमांना मोहर येण्याऐवजी पालवी फुटली होती। त्यामुळे शेतकरी वर्ग चिंताग्रस्त झाला होता। कारण याचा परिणाम असा होतो की यामुळे जे मोहर येतो किंवा जो आंबा येतो त्याचा कालावधी घटतो आणि तो उशिराने येतो। त्यामुळे संपूर्ण म्हणजे ते चक्र असतं तेच बिघडून जातं आणि त्याचा परिणाम हा शेतकऱ्यांना भोगावा लागतो। त्यानंतर एक पॉझिटिव्ह बातमी सुद्धा होती ती म्हणजे मामघाडी बंधूंनी नोव्हेंबर महिन्यामध्ये 25 आंब्या पेट्या मुंबईला पाठवल्या होत्या। तर या वर्षीच्या शेवटी अतिशय दुर्दैवी घटना देखील समोर आली होती आणि त्यामुळे हळहळ व्यक्त करण्यात आली होती। देवगडात 9 डिसेंबरला देवगड पर्यटनासाठी पुणेतील संकल्प सैनिक अकॅडमीची सहल आली होती आणि समुद्रात गेलेल्या 6 विद्यार्थ्यांपैकी 5 विद्यार्थ्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता। ही दुर्दैवी घटना घडली होती आणि त्याचे पडसाद सुद्धा उमटले होते। तर या होत्या देवगडातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी। मॅडम, मी आता तुमच्याकडे येते। आपण पाहिलं देवगडात जशा वाईट घटना घडल्या तशा चांगल्या सुद्धा घडल्यात, मात्र त्यांची चर्चा होती ती वर्षभर रंगली होती। पहिला मुद्दा होता तो म्हणजे आंब्याचा। कारण देवगड म्हटलं की एक तर जसा समुद्र किनारा कुणकेश्वर मंदिर आपल्या नजरेसमोर येतं, तसंच देवगडचा हापूस त्याची चर्चा होते। मात्र या वर्षी आपण पाहिलं की लवकरात लवकर म्हणजे सीझनच्या अगोदरच मुंबईमध्ये पेट्या पाठवण्यात आल्या होत्या।
कसं या सगळ्याकडे बघता? आणि एक दुसरा मुद्दा सुद्धा येतोय, त्यामुळे हल्लीचं जे सगळं निसर्गाचं चक्र जे बिघडलंय त्याचा फटकाही इथल्या शेतकऱ्यांना, आंबा बागायतदारांना सहन करावा लागतो. म्हणजे ज्यावेळी पालवी फुटायला हवी तिथं मोहर येतो किंवा मोहर फुटायला हवा तिथं पालवी येते. त्यामुळे अनेकांनी चिंता व्यक्त केल्या होत्या. कोकण सात लाईव्हनं या संदर्भात माहिती दिली होती, रिपोर्ट केला होता आणि त्याबाबत त्याचवेळी आंबा बागायतदारांनी आपल्या सोबत किंवा आपल्याकडे या चिंता व्यक्त केल्या होत्या. कसं बघता या घडामोडींकडे? खरं तर जुईली हे म्हणणं बरोबर आहे. गेली काही वर्ष, म्हणजे हे आत्ताच नाहीये, पण तू गेली काही वर्ष देवगडमधून पहिली आंब्याची पेटी वाशी मार्केटला जाते हे एक ठरलेलं आहे. आणि ती साधारण नोव्हेंबर महिन्यामध्ये जात असे. बरोबर. त्याच्यानंतर एक आपण आता बघतोय की हे ट्रेडिशन झालंय की सगळ्यात पहिली पेटी जी जाते ती आपल्या देवगडमधून जाते वाशी मार्केटला. हे सगळं जर बघितलं तर थोडंसं एक चांगली सुद्धा आहे घटना. परंतु निसर्गाने जी काही फळांची जी काही एक चक्र जे करून ठेवलेलं आहे की आंबा जो आहे तो मे महिन्यामध्ये पिकतो किंवा इतर जी काही फळं आहेत ती म्हणजे त्या सीझन प्रमाणे जी काही फळं आहेत ती जे येण्याचं जे काही प्रमाण आहे ते जर आपण बघितलं तर हे कुठेतरी थोडंसं वेगळं आहे. पूर्वी कसं होतं तर एखाद्या आंब्याला मोहर यायचा, तो मोहर जपला जायचा आणि त्या आंब्याची पेटी किंवा आंबा हा वाशी मार्केटला जात असेल. परंतु आता कल्टार सदृश गोष्टींमुळे आंबा तर येतोच, परंतु मोहर, निसर्ग आणि निसर्गातले बदल याच्यामुळे आंब्याच्या झाडावरती होत असलेले परिणाम यामुळे संपूर्ण आंबा पीकच आता कुठेतरी एका वेगळ्या दुष्टचक्रातून जायला लागलेले असे चित्र गेले काही वर्ष आपण इथे बघतोय. कल्टारमुळे आंब्याची प्रोडक्टिव्हिटी वाढली, परंतु झाडाचं आयुष्य संपलं. निसर्गाच्या वेगवेगळ्या झलका आपण बघत असतो, त्यामुळे आंब्याच्या झाडावरती प्रचंड परिणाम व्हायला लागला. जसं तू म्हणाली, जेव्हा पालवी यायला पाहिजे त्यावेळेस मोहर येतो, ज्यावेळेस मोहर यायला पाहिजे त्यावेळेस पालवी येते आणि परिणामी पूर्ण आंबा व्यवसायावरती, आंबा पिकावरती, आंब्याच्या मोसमावरती ह्याचा परिणाम व्हायला लागलेला आहे. काल परवाच अशी बातमी होती की आंबा प्युरी म्हणजे आंब्याचं जे काही रस आहे तोच कुठे मिळत नाही, कारण आंबाच मागच्या वर्षी कॅनिंगला मिळाला नाही. बरोबर. त्यामुळे आंब्याच्या त्या रसासाठी आंब्याची वानवा आहे. हे का होतंय? नाहीतर आपल्याकडे एक जनरल असं हे होतं की भरपूर म्हणजे मार्च, एप्रिल, मे तुडुंब आंबा असायचा. मेच्या एंडला जेव्हा पाऊस पडायचा त्यावेळेस आंबा सगळ्या कॅनिंगला जायचा आणि वर्षभर भरपूर आंब्याचा रस आपल्याला मिळत असे. परंतु हे सुद्धा आता कठीण व्हायला लागलेलं आहे. याच्याकडे साकल्याने बघण्याची गरज आहे. बरोबर. निसर्ग तर आहेच, निसर्गातील बदल तर आहेच, परंतु ह्या निसर्गाला हा बदल करण्यासाठी ज्यांनी भाग पाडलेला आहे तो माणूसच आहे. त्यामुळे ह्या माणसांनी हा जर आंबा जर आपल्याला शाबूत ठेवायचा असेल, देवगड हापूस ही आयडेंटिटी आपल्याला शाबूत ठेवायची असेल, किंबहुना हापूस आंब्याची आयडेंटिटी जर आपल्याला अबाधित ठेवायची असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींचा खूप गांभीर्याने आणि साकल्याने विचार करण्याची गरज आज निर्माण झालेली आहे. नाहीतर भविष्यामध्ये आपल्या नातवंडांना आंब्याचं चित्र दाखवावं लागेल की हा असा आंबा होता आणि हा हापूस आंबा आहे. त्याची चव, त्याचा गंध, त्याचा स्वाद ते घेऊ शकणार नाहीत, एवढ्यापर्यंत परिस्थिती येऊ शकते. बरोबर. पण जसं आपण पाहिलं की आपले शेतकरी आंबा बागायतदार मोठी मेहनत घेतात त्यासाठी, कारण आपल्याला तो आंबा मिळावा, त्याची चव चाखता यावी. मात्र मोठ्या नुकसानीला सुद्धा त्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे आता सरकारकडे विशेषतः यासाठी विनंती राहील सरकारला की त्यांनी सुद्धा त्या शेतकऱ्यांसाठी, आंबा बागायतदारांसाठी काही उपाययोजना कराव्यात, काही योजना आणाव्यात ज्यामुळे त्यांना हातभार सुद्धा मिळेल. पण आता हे घडत असताना देवगडात अनेक घडामोडी घडल्या, त्या म्हणजे राजकीय क्षेत्रात. म्हणजे जर आपण पाहिलं तर देवगड तसं शांत, म्हणजे पर्यटनासाठी नावाजलेलं, पण अलीकडच्या काही दिवसात म्हणजे देवगडात राजकीय उलथापालथी बऱ्याच झाल्या. त्यातली पहिली होती ती म्हणजे जेव्हा नगरपंचायतची इलेक्शन झाली तिथंच घडामोडी घडायला सुरुवात झाली आणि त्याचे पडसाद उमटायला एक सुरुवात झाली. पहिल्यांदा काय घडलं होतं की संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली तिथं ठाकरे गटाची सत्ता होती. नितेश राणेंकडे म्हणजे जे आता आपले आमदार आहेत तर त्यांच्याकडे ही सगळी सत्ता होती आणि त्यांच्याकडची सत्ता संदेश पारकरांनी खेचून ठाकरे गटाकडे आणली. पण त्यावेळी सत्ता होती ती महाविकास आघाडीची आणि त्यावेळीच्या ह्या घटना होत्या. त्यानंतर फोटो हटाव प्रकरण
पण आपण हो, पाहिलं हो. होतं, त्याचे पण पडसाद उमटत होते बऱ्याच दिवसांपर्यंत. पण त्यानंतर जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्यावेळी अशी घटना घडली आणि ठाकरे गटाला तो मोठा धक्का मानला जातो. पहिलं म्हणजे रोहन खेडेकर यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात आली होती आणि त्यानंतर आपण पाहिलं की साक्षी प्रभू ज्या ठाकरे गटाच्या नगराध्यक्ष म्हणून तिथं विराजमान होत्या आणि काही नगरसेवक होते, त्यांनी थेट ठाकरे गटातून शिवसेनेत प्रवेश केला आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रवेश केला होता. त्याची चर्चा बरीच रंगली होती. या सगळ्या राजकीय घडामोडींकडे आपण कसं पाहताय? कसं झालंय, देवगड हा शांत तालुका, जे तू म्हटलंस ते खरंच योग्य आहे. देवगड शांत तालुका जरी असला तरी राजकारणातच अनवधानाने एवढ्या घडामोडी गेल्या 1.5-2 वर्षामध्ये घडलेल्या आहेत, त्याला मग देवगड तालुका तरी कसा अपवाद ठरेल? बरोबर. परंतु तरीही देवगड तालुक्याची शान, देवगड तालुक्याची आब, देवगड तालुक्याचा एक वैशिष्ट्य राखत देवगड तालुक्यातलं राजकारण सुद्धा त्या पद्धतीने फिरत असते. एक बुद्धिवंतांचा तालुका म्हणून देखील देवगड तालुक्याला म्हटलं जाते. अनेक मोठी मोठी माणसं त्या देवगड तालुक्यातून आपल्या महाराष्ट्रालाच नव्हे तर भारताला मिळालेली आहे. बरोबर. आणि हे असं घडत असताना राजकारणातल्या घडामोडींबरोबरच देवगड तालुक्यातल्या राजकारणामध्ये सुद्धा अनेक घडामोडी झाल्या आणि त्यामध्ये मग हे उबाठा म्हणा, शिंदेची शिवसेना म्हणा, भाजप म्हणा, काँग्रेस म्हणा, राष्ट्रवादी म्हणा, या ह्याच्यामध्ये आपापलं वर्चस्व किंवा आपापलं सिद्धत्व दाखवण्यासाठी काही गोष्टी ज्या काही घडायला हव्या होत्या त्या वातावरणानुसार किंवा त्या तिथल्या त्यावेळेसच्या क्लायमेटनुसार त्या घडत गेल्या. आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्ये काय असं वेगळं काही नाही, कारण ह्या कमी अधिक प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात ह्या घटना घडत होत्या. सगळ्यात महत्वाचं मला असं वाटेल की जेव्हा जो काही नितेश राणे आणि ह्याच्यावरून म्हणजे रुग्णालयाच्या याच्यावरून जो काही राडा झाला त्या याच्यावरती, म्हणजे आपण त्या घटनेकडे सुद्धा जर बघितलं तर दोघांची भूमिका तशी म्हणजे आरोग्य यंत्रणा चांगली व्हावी हीच दोघांची भूमिका होती. परंतु तिथे कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीने किंवा वेगळ्या नजरेने थोडंसं कुठेतरी बघितलं जातंय का याच्याकडे सुद्धा जर आपण बघितलं तर ते आपण समजू शकतो एक तिराईत म्हणून जेव्हा बघतो म्हणून. परंतु इथून तिथून म्हणजे आता राजकीय दृष्ट्या जर बघितलं तर देवगडमध्ये एक आता सध्या तरी एक शांतता आहे वेगळी. ही वादळापूर्वीची शांतता असू नये अशी आपण आशा करूया, कारण आता लवकरच निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने देवगड तालुका सुद्धा आपली तयारी करतोय. परंतु आंब्याचा सीझन, आंबेवाल्यांचा तालुका, एक बुद्धिवंतांचा तालुका, शांत तालुका आणि कुणकेश्वर सारख्या अत्यंत समृद्ध आणि सुंदर पर्यटन किंवा मंदिर शिवाचा आशीर्वाद ज्या भूमीला आहे असा असलेला तालुका, याच्यामधून भविष्यामध्ये आपण खूप चांगल्या गोष्टींची अपेक्षा करूया 2024 मध्ये. नक्कीच नक्कीच. पण त्याचबरोबर आता तुम्ही उल्लेख केलाय कुणकेश्वरचाच, तर कुणकेश्वर इथं रापण महोत्सवाचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं आणि अतिशय सुंदर असा हा रापण महोत्सव तिथं झाला होता. पहिल्यांदाच अशा प्रकारचं काहीच आयोजन तिथं होतं. तर याकडे आपण कसं पाहताय? म्हणजे एकंदरीत पर्यटन वाढीसाठी आणि मच्छीमारांसाठी हा अतिशय महत्वाचा होता आणि आता रापणमध्ये म्हणजे मच्छीमारीमध्ये सुद्धा आता बरेच प्रकार होत आहेत. एक आपण मगाशीच आढावा घेतला होता, त्यामध्ये आपण पाहिलं की परससीन आणि नौकाधारक म्हणजे यालाच पकडून मी हा मुद्दा मांडते आता की तिथे त्यांचा राडा होता. म्हणजे गेल्या काही वर्षांपासून आपण बघतोय, म्हणजे फक्त काही देवगडमध्ये जो मुद्दा आहे अशातला भाग नाही, मालवणमध्ये सुद्धा अशाच पद्धतीच्या तक्रारी आहेत की कारवाई होत आहेत, परससीनवाल्यांना विरोध होतोय, तिथं पारंपरिक मच्छीमारांवर कुठेतरी अन्याय होतोय अशी भूमिका काहीशी आहे. तर त्याच वेळी इथं रापण महोत्सवासारखं आयोजन कसं या सगळीकडे बघताय? रापण महोत्सवाचं आयोजन ही खरंच एक खूप चांगली गोष्ट घडलेली आहे देवगड तालुक्यामध्ये. मी तर असं म्हणेन की रापण संघ म्हणजे पूर्वापार मच्छीमारी जी चालत असते ती रापणवाल्यांकडूनच चालत होती. बरोबर. रापण टाकायची, ती ओढायची आणि त्याच्यामध्ये येणारी मासळी असेल ती बाजारामध्ये घेऊन जायची किंवा त्याच्यावरती अनेक लोकांची पोटं अजूनही भरली जातात. दरम्यानच्या कालावधीमध्ये आधुनिकता जसजशी येत गेली तसं तू म्हणालीस असं पर्ससीन म्हणा, गिलनेट म्हणा किंवा इतर आता अनेक LED फिशिंग आलेल्या अनेक गोष्टी आलेल्या आहेत. तर त्यामुळे हे जे पारंपरिक मच्छीमार आहेत ते कुठे विस्थापित होऊ नये याच्यासाठी हे रापण महोत्सव घेणं अत्यंत आवश्यक आहे. रापणची जी मजा आहे ती तर वेगळी असतेच, परंतु रापण संघ, रापणकार हे टिकले पाहिजेत याच्यासाठी अशा महोत्सवांची खरंच गरज आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये एवढी मोठी किनारपट्टी लाभलेली आहे
या किनारपट्टीवरचे हे रापण संघ जर चांगले जगले तर हा जो काही पारंपरिक रापणकार आहे की जो रापणीने मासेमारी करतो तो मच्छीमार जगेल. त्या मच्छीमारावरती आपल्या जिल्ह्याचं फार मोठं भवितव्य आहे, कारण मासेमारी हा प्रमुख उद्योग आहे आपल्या जिल्ह्याचा आणि त्याच्यावरती आपलं अर्थकारण सुद्धा बऱ्यापैकी अवलंबून आहे. ते जर व्हायचं असेल तर निश्चितच हे रापण महोत्सव प्रत्येक किनारपट्टीच्या तालुक्यात व्हायला पाहिजे. मी तर म्हणेन की देवगड तालुक्याचा आदर्श मालवण, वेंगुर्ला ह्या तालुक्यांनी सुद्धा घ्यायला पाहिजे आणि त्यांनी रापण महोत्सव घ्यायला पाहिजेत. आता पर्यटनाचाच उल्लेख आलाय तर पर्यटनासाठी देवगड तालुक्याला माझ्या मते आता मगाशी उल्लेख जसा केलाय की 5,20,00,000 निधी मिळालाय. मग अतिशय चांगली अशी बाब आहे, कारण यातून विकास होणार आहे. आणि आता देवगडचं पर्यटन वाढतंय कारण तिथं पवनचक्की गार्डन आपण पाहतोय, केंद्रबिंदू ठरतोय पर्यटनाचा. म्हणजे जरा सुट्टी मिळाली की तिथे गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे सेल्फी पॉइंट असतील, तिकडचा जो व्ह्यू आहे तो पर्यटकांना कुठेतरी आकर्षित करतोय. मात्र याचबरोबर आपलं कुणकेश्वर मंदिर सुद्धा आहे. कुणकेश्वर मंदिर एका बाजूला, समोरच समुद्र किनारा, त्यामुळे पावलं आपोआपच तिथं वळतात. आणि आता आपण पाहतोय 31 आहे, 1 जानेवारी आहे, तर ते जल्लोषाचं ठिकाण सुद्धा हे बनावं, त्यासाठी आता उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर सुविधा जास्तीत जास्त व्हाव्या यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. इथं काही प्रमाणात आपण पाहतोय रस्ते नाही आहेत, किंवा दुसरीकडे जर आपण पाहिलं तर स्वच्छतेचा प्रश्न येतो. टॉयलेट, बाथरूम या सगळ्याकडे पर्यटक बघत असतात आणि नंतरच तिथं जात असतात पर्यटनासाठी. तर या गोष्टी कुठेतरी होणं गरजेचं आहे. काय सांगाल? नक्कीच. आता तू ज्या पर्यटन स्थळाचा उल्लेख केलास की पवनचक्की हा परिसर अत्यंत सुंदर असा परिसर आहे. म्हणजे पवनचक्कीच्या परिसरामध्ये जर तू संध्याकाळी 5:30च्या दरम्यान जर गेलीस, समोर अथांग असा समुद्र दिसत असतो आणि त्या समुद्राच्या पार्श्वभूमीवरती जो अस्ताला जाणारा सूर्य, तो सूर्याचा जर गोळा जर बघितला तर मन आपोआप उल्लसित होऊन जाते. आणि तो जो काही नजारा असतो तो आपण म्हणजे शब्दांच्या पलीकडला आहे, तो अनुभवायलाच पाहिजे. तर हे जे काय आहे हे बघण्यासाठी शेकडो पर्यटक जेव्हा तिथे येत असतात त्यावेळेस तिथे मूलभूत सोयी ज्या आहेत, कारण जेव्हा पर्यटक येतात, जेव्हा पर्यटकांना सगळ्यात मूलभूत गरजा ज्या आहेत त्या, एक तर तिकडे चांगली स्वच्छतागृह असायला पाहिजेत. जर तिकडे जर आंघोळीला जर समुद्र स्नानासाठी जर कोण उतरणार असेल तर तिथे चेंजिंग रूम असायला पाहिजेत. तिथे चांगली थोडीशी काहीतरी रिफ्रेशमेंटची सोय असायला पाहिजे. तिथे बसण्यासाठी लोकांना बेंचेस वगैरे असायला पाहिजेत आणि अल्पोपहारासाठी काहीतरी थोडंसं तिथे मिळणं आवश्यक आहे. ह्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत, कारण जेव्हा पर्यटनासाठी एखाद्या ठिकाणी पर्यटक जातो त्यावेळेस तो तिथे मजा करायला गेलेला असतो. त्यामुळे किमान त्याला तिथे चहा, कॉफी किंवा अल्पोपहाराच्या काही गोष्टी खाण्यासाठी जर मिळाल्या तर निश्चितच चांगलं आहे. कारण जर अशा ठिकाणी काहीही नाहीये, बसायला जागा नाहीये, चेंजिंग रूम नाहीये, चांगली वॉशरूम्स नाहीयेत, खाण्यासाठी काही नाहीये, तर एखादा लहान म्हणजे एक कौटुंबिक सहल जर गेलेली आहे तर तो मुलांना घेऊन कुठे जाणार? उन्हामध्ये त्या वाळूमध्ये तो किती वेळ थांबणार? हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे ह्या गरजा तिथे होणं किंवा ह्या गरजा अशा पर्यटनाच्या ठिकाणी, पर्यटन स्थळांच्या ठिकाणी होणं खूप गरजेचं आहे. आणि हा जो काही निधी मिळालेला आहे त्या ह्याच्यातून तिथे आता पवनचक्कीचा जर परिसर बघितला तर तिथे बऱ्यापैकी आता डेव्हलपमेंट होते. आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून तिथे खूप चांगल्या पद्धतीने काही डेव्हलपमेंट सुरू आहेत आणि पुढच्या काही वर्षामध्ये तो अत्यंत एक नंबरचा स्पॉट पर्यटनाचा देवगड तालुक्यातील होईल अशी आपण म्हणजे अशा पद्धतीनेच त्याची प्रगती सुरू आहे. तर हे व्हायलाच पाहिजे. त्याचबरोबर कुणकेश्वर मंदिराचा जो उल्लेख केला, कुणकेश्वर मंदिराला दरवर्षी हजारो भाविक भेट देत असतात. जत्रेच्या निमित्ताने हजारो भाविक येत असतात. तर त्या निमित्ताने कुणकेश्वरच्या बाजूला जो काही समुद्र आहे तो तर आहेच, सुंदर पुळण आहे, सगळं किनारपट्टी चांगली आहे, तिथेही काही थोड्याशा सुविधा जर उभारल्या तर आता येणाऱ्या पर्यटकांच्या पेक्षा आणखीन त्या पर्यटकांची तिकडे संख्या वाढेल आणि आपोआप तिथले जे काही लोकल ग्रामस्थ आहेत त्यांनाच त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी त्याचा फायदा होणार आणि ह्याचा निश्चितच भविष्यामध्ये पर्यायाने सिंधुदुर्ग जिल्ह्याला फायदा होणार आहे. पण एक मुद्दा नमूद करा असं वाटतो, तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याची जशी किनारपट्टी आहे म्हणजे एवढी स्वच्छ नितळ तेवढी कुठेही आपल्याला शोधून सापडणार नाही असतील, पण सिंधुदुर्ग हा विशेष यासाठी ओळखला जातो आणि ही ओळख कुठेतरी टिकून ठेवणं ही आपली सगळ्यांचीच जबाबदारी आहे. मला असं वाटतं की तिथले स्थानिक आणि ग्रामस्थ ही जबाबदारी
पार पाडतायत त्याच पद्धतीनं जे पर्यटक बाहेरून येत आहे त्यांनी सुद्धा याचं थोडंसं भान ठेवणं गरजेचं आहे. आणि याचवरून एक मुद्दा उपस्थित होतोय तो म्हणजे वर्षाच्या शेवटी अशी घटना घडली ज्यामुळे हळहळ व्यक्त होते. म्हणजे 5 विद्यार्थी तिथं बुडालेत, त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे कुठेतरी सुरक्षा म्हणजे पर्यटन आणि त्याचबरोबर सुरक्षा हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला होता. काय सांगाल याबद्दल? कालच डीपीडीसीची मीटिंग झाली, जिल्हा नियोजन सभा झाली आणि त्याच्यामध्ये आमदार नितेश राणे यांनी हा मुद्दा उपस्थित केलेला होता. दुर्दैवी घटना आहे की 5 विद्यार्थी म्हणजे जे अगदी 15 मिनिटापूर्वी खूप छान मजा करत होते आणि 15 मिनिटानंतर त्यांचा असा दुर्दैवी मृत्यू व्हावा ही अत्यंत हळहळ वाटणारी अशीच घटना आहे. परंतु मी असं म्हणेन की आपले जे समुद्रकिनारे आहेत ते सुंदर आहेत, म्हणजे त्याच्या निसर्ग सौंदर्याची आपण तुलनाच कोणाशी करत नाही आणि कोणालाही मोह आवडणार नाही की त्या पाण्यामध्ये जाऊन आपण त्या समुद्र स्नानाचा किंवा त्या पाण्यामध्ये उतरण्याचा आनंद घ्यावा. परंतु हे करत असताना काल आमदार नितेश राणे यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला होता की तिकडे सुरक्षा रक्षक नव्हता किंवा जे होता तो एकच होता आणि तो अपुरा पडला किंवा अशा पद्धतीचं. तर सुरक्षा रक्षक तर आहेतच, परंतु त्यांनी तर हेही सजेस्ट केलेलं होतं की जसं मुंबई गोव्याच्या धर्तीवरती जेव्हा भरती किंवा संध्याकाळ होते किंवा एक गाडी त्या किनाऱ्यावरती फिरत असते आणि ती जे असे पर्यटक अति उत्साही असतात जे आतमध्ये जातात त्यांना ते अनाऊन्स करून सांगतात की तुम्ही किनाऱ्यावरती या किंवा आता भरती येणार आहे तर तुम्ही पाठीमागे फिरा, असं ते सातत्याने सांगत असतात. त्यांना ते पाठीमागे बोलवून घेतात. तर अशी गाडी आपल्या ह्या किनाऱ्यांवरती फिरण्याची आवश्यकता आहे असंही त्यांनी सांगितलं होतं. परंतु हे सगळं करत असताना पर्यटकांची सुद्धा ही जबाबदारी आहे. कारण मी तुला सांगू, आपण समुद्र किनाऱ्याच्या जवळ राहणारी लोक आहोत, त्यामुळे आपल्याला समुद्राचं तेवढं असं आकर्षण वाटत नाही. परंतु जी लोक अशा ठिकाणावर अशा जिल्ह्यातून येतात की त्यांनी एवढं पाणीच बघितलेलं नाहीये, मोठा तलाव मोठा जलाशय जिकडे पाण्याचं दुर्भिक्ष आहे, अशी लोक जेव्हा हे असं भरपूर पाणी बघतात तेव्हा त्यांना मोह आवरत नाही की आपण त्या पाण्यामध्ये खेळायचं, फार त्यांना इच्छा हे होते. आणि त्यांना त्या पाण्याचे बारकावे माहिती नसतात. जशी पायाखालची समुद्राचं पाणी पाठी जाताना पायाखालची वाळू सरकते, आपण त्याच्याबरोबर पडू शकतो, आपला तोल जाऊ शकतो, आपण त्याच्याबरोबर आतमध्ये जाऊ शकतो, हे त्यांना समजत नाही. हे समजण्याची गरज आहे. मग त्याच्यासाठी जसे तिकडे मोठे सायनेजेस म्हणजे तसे बोर्ड लावायला पाहिजे, प्रिकॉशन्स काय घ्यावी हे असतानाच तिथे जे काही सुरक्षा रक्षक जास्तीचे नेमले जातील त्यांच्याकडून सुद्धा असे जर ग्रुप आले तर त्यांना याच्या सक्त सूचना देणं अत्यंत आवश्यक आहे. तर ही जी काही जीवितहानी आहे ती आपण टाळू शकतो. आणि त्याचबरोबर विद्यार्थी आहेत किंवा कुणीही जो पर्यटक आहे येणार आहे त्याला जेव्हा तो पाण्यात उतरलेला आहे हे आपण बघतोय त्यावेळेस त्याच्यावरती खरंच थोडीशी कोणीतरी असे म्हणजे जे 3-4 सुरक्षा रक्षक असतील त्यांनी त्यांच्यावरती नजर ठेवण्याची खूप गरज आहे. आणि जर आपण हे जर केलं नाही तर भविष्यात असे प्रसंग पुन्हा घडणारच नाहीत ह्याची आपण शाश्वती देऊ शकत नाही. अगदी बरोबर. आणि त्यामुळे दुसरं आणखीन हे काय होतो की त्याचा फटका तिथल्या पर्यटनाला बसतो. बरोबर. कारण तिथे येणारा माणूस जो आहे तो पुन्हा वाचवतो, अरे बापरे तिकडे अशी घटना घडलेली होती, आपण नको जाऊया, त्याच्यापेक्षा मग तो दुसरी वाट चोखाळतो. हे सुद्धा थोडंसं कुठेतरी थोडंसं आपल्या तिथल्या पर्यटनाला बाधा आणणारं असते. बरोबर. तर ते जर टाळायचं असेल, आपल्या समुद्र किनाऱ्यांना तेवढंच सुरक्षित आपल्याला जर प्रेझेंट करायचं असेल तर ह्या काही गोष्टींची खबरदारी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ते या पुढच्या वर्षामध्ये निश्चितपणे घेतली जाईल आणि ह्या अशा अप्रिय घटना आपण त्यामुळे टाळू शकू अशी आपण आशा करूया. नक्कीच. म्हणजे सुरक्षेसाठी तिथले स्थानिक वेळोवेळी सजेस्ट करत असतात की तुम्ही पुढे जाऊ नका, आता भरती आहे तर तुम्ही मागे या, या सूचना ते देत असतात. मात्र त्याचबरोबर पर्यटकांनी सुद्धा एन्जॉय करताना त्याचं भान ठेवणं सुद्धा गरजेचं आहे, नाहीतर अशा घटना आपण थांबवू शकत नाही आणि त्याचा फटका इथल्या पर्यटनाला बसेल जो आत्ता तरी आपल्याला परवडणारं नाहीये. पण याचबरोबर जसं आपण पाहिलं की देवगडला जसा पर्यटनाचा वारसा आहे, धार्मिक स्थळं लाभली आहेत जी अशी सुंदर सुंदर आहेत आणि त्याचबरोबर ऐतिहासिक वारसा सुद्धा लाभलाय, तो म्हणजे विजयदुर्ग किल्ल्याच्या रूपानं. विजयदुर्ग किल्ल्यावर हेलियम डे साजरा होतो, तो माजी आमदार प्रमोद जठार यांच्या संकल्पनेतनं तो सुरू झाला. आणि विजयदुर्ग किल्ल्याची आणखीन एक बाजू म्हणजे आता त्याची तटबंदी कुठेतरी ढासळते. इथे जसं स्थानिक प्रयत्न करतायत ते ढासळू नये त्यासाठी, तसंच प्रशासनानं यावर काहीतरी काम करावं, कारण हे ऐतिहासिक वारसा टिकवणं फार गरजेचं आहे.
ते एवढा मोठा वारसा आपल्या सिंधुदुर्गाला लाभलाय, ह्या आपल्यासाठी गौरवास्पद बाब आहे. तर तो टिकून राहण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. काय वाटतं? बरोबर जुईली, अत्यंत फार म्हणजे देवगड वासियांच्या आणि तमाम सिंधुदुर्ग जिल्हा वासियांच्या किंबहुना इतिहास प्रेमींच्या अत्यंत हृदयाचा असा विषय तू काढलास. विजयदुर्ग किल्ला उर्फ घेरी ज्याला म्हणतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे विजयदुर्ग किल्ला हे सरखेल कान्होजी आंग्रे यांचं खरं तर ते मुख्य ठाणं आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये जे म्हणजे धुळप सरदार जे होते ते तिथे म्हणजे त्यांचं तिथे फार मोठं त्यावेळेस म्हणजे तत्कालीन ह्याच्यामध्ये त्यांचं मोठं ठाणं होतं तिथे. धुळपांनी ह्या सगळ्या या किनारपट्टीवरती त्यांची फार पकड होती. आंग्रेंचे ते फार मोठे सरदार होते आणि ह्या विजयदुर्ग किल्ल्यावरती एक जो काही बुरुज आहे तो गेली कित्येक वर्ष थोडा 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 ढासळतोय आणि हा आता एवढ्यापर्यंत ढासळण्याची शक्यता आहे की तो आता पूर्ण बुरुज जमीनदोस्त होण्याची आता वेळ आलेली आहे. गेली कित्येक वर्ष याच्यासाठी अनेक निवेदनं, अनेक वेळा चर्चासत्र अनेकांकडे म्हणजे गेलेली आहेत लोक, परंतु त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा फरक झालेला नाही. जसा तू उल्लेख केलास की हेलियम डे म्हणजे साहेबाचे ओटे, म्हणजे ज्या ह्याच्यावरून आपल्या पूर्ण रासायनिक प्रणालीतला पहिला हेलियम डेचा जो जिकडून शोध लावला गेला, असं एवढं मोठं वलय असलेल्या विजयदुर्ग किल्ल्यावरचा एक बुरुज आपल्या डोळ्या देखत ढासळताना आपण बघतोय. यापेक्षा वेगळं दुःख ते काय असेल? बरोबर. आपण नुकताच नौदल दिन मोठ्या दिमाखामध्ये साजरा केला. मग हेच विजयदुर्ग किल्ला की जो या संपूर्ण नौदलाचं एक वेगळ्या पद्धतीने प्रतिनिधित्व करणारा विजयदुर्ग किल्ला, त्याच्यातील हे अवशेष जर अशा पद्धतीने जर ढासळत असतील तर त्याला जबाबदार कोणाला आपण धरायचं? हे सगळं खरं तर ते आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या म्हणजे ASIच्या अखत्यारीमध्ये हे किल्ले असतात. त्यांच्या परवानगीशिवाय इथे काहीच आपण करू शकत नाही. परंतु त्यांना देखील म्हणजे आता हे किल्ले बांधून 300-400 वर्ष होऊन गेलेली आहेत, तरीही जर त्यांची तटबंदी एवढी मजबूत आहे, आता आपण एवढे कपाळ करंटे की त्याच्यामधला एखादा बुरुज जर तो ढासळतोय तर तो आपण गेली कित्येक वर्षांमध्ये आपण तो जर दुरुस्त करू शकत नसू तर आपण ही ऐतिहासिक आपली जी काही धरोहर आहे ही आपण कशी भविष्यामध्ये सांभाळणार आहोत? कारण एकदा नष्ट होणं हे खूप सोपं असते, परंतु ते उभं करणं ह्याला खूप वेळ लागत असतो. त्यामुळे हे नष्ट होणारी ही जी गोष्ट आहे की ज्या आपल्या फार म्हणजे आपल्यासाठी फार अभिमानास्पद अशी जी गोष्ट आहे ती आपल्या डोळ्या देखत जर आपण अशी पडताना ढासळताना जर बघत असू तर त्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काय नाही. आणि हे लवकरात लवकर ह्या विजयदुर्ग किल्ल्यातील ह्या बुरुजांची किंवा त्या ढासळणाऱ्या बुरुजाची जर दुरुस्ती झाली तर निश्चितच त्यातील हा जो काही भाग आहे, हा जो काही त्याचा एक अविभाज्य असा भाग आहे तो निश्चितच अबाधित राहील. पुढच्या आणखीन कित्येक वर्ष आपल्या पुढच्या पिढ्यांना त्याचं जे काही त्या किल्ल्याचं जे काही शौर्य आहे हे अबाधितपणे दाखवत राहील आणि त्यातूनच आपली मुलं ही बोध घेणार आहेत. यापेक्षा वेगळं काय? नक्कीच. जसं तुम्ही आता सांगितलं की कुठेतरी प्रयत्न होणं आता फार गरजेचं आहे आणि मला असं वाटतं की नववर्षात या गोष्टी आपल्याला बदललेल्या दिसतील. पुन्हा एकदा आपला हा जो ऐतिहासिक वारसा आहे तो आपण अशाच कित्येक पुढची वर्ष अशाच पद्धतीने पुढे घेऊन जाऊ अशी आशा बाळगूया या शेवटच्या सरत्या वर्षात. त्याचबरोबर एक मला मुद्दा इथे सांगावा वाटतो जुईली, आपलं देवगडचं जे बंदर आहे म्हणजे जे आहे ते अत्यंत सुरक्षित बंदर म्हणून संपूर्ण ह्या भागामध्ये गणलं जाते. म्हणजे ज्या वेळेस तामिळनाडू, गुजरात इकडे वादळाचे जेव्हा संकेत दिले जातात किंवा वादळाची अपेक्षा आपलं हे वर्तवली जाते, शक्यता वर्तवली जाते, त्यावेळेस तिथल्या सगळ्या बोटी ह्या देवगड बंदरामध्ये येतात आणि त्या सुरक्षित राहण्यासाठी. आणि त्या बंदरामध्ये जर अशी जेव्हा प्रसंग येतो त्यावेळेस अनेक बोटी त्या बंदरामध्ये आपण लाईन मध्ये बघतो. मग त्यांना तिथले मच्छीमार किंवा तिथला जो लोकल समाज असतो किंवा लोकल ग्रामस्थ आहेत, तिथले ग्रामस्थ जे असतात ते त्यांना खाण्याच्या वस्तू किंवा इतर हे सगळं देत असतात, हे पुरवठा करत असतात. आणि ते जितके दिवस असतील 2, 3, 4, 5 दिवस तोपर्यंत त्यांचा तिथे म्हणजे ते ह्या लोकल लोकांचा पाहुणचार घेत असतात. एवढं सुरक्षित बंदर आपल्याकडे आहे, परंतु ह्या बंदराचा वापर आपण करू शकत नाहीये.
हे सुद्धा एक आपल्या दृष्टीने दुर्दैव आहे. दुर्दैव आहे. हो. त्यामुळे ह्या बंदराचा जर जास्तीत जास्त म्हणजे जलवाहतुकीला एकीकडे प्रोत्साहन देताना आपण देवगड सारख्या ह्या सुरक्षित बंदराचा जर वापर करू शकलो तर निश्चितच देवगड सह आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक वेगळा हात या जलपर्यटनातून मिळेलच, जलवाहतुकीतून तर मिळेलच, परंतु अनेक लोकांना त्यातून रोजगार सुद्धा उपलब्ध होतील. नक्कीच. त्यामुळे ह्याचाही, ह्या देवगड बंदराचा देखील फार गांभीर्याने आणि चांगल्या पद्धतीने खुबीने वापर करून घेण्याची गरज आहे. तुम्ही आता म्हटलं की सुरक्षेच्या दृष्टीने हा अतिशय महत्वाचा आहे आणि त्याचंच डोळ्यादेखत उदाहरण आपण पाहिलं ते होतं तौक्ते वादळाच्या वेळी. हो. कारण तौक्ते वादळाच्या वेळी देवगड बंदरामध्ये या सगळ्या नौका ज्या होत्या म्हणजे देवगडातल्या तर होत्याच, आपल्या जिल्ह्यातल्या तर होत्याच, पण त्याचबरोबर इतर राज्याच्या सुद्धा नौका या देवगड बंदरात येऊन ठेवलेल्या होत्या. म्हणजे तो नजारा बघण्यासारखा होता. मात्र ती वेळ ती नव्हती. बरोबर. मात्र ज्या क्षमता आपण म्हणतो की किती जास्त होती हो. या बंदराची, या सगळ्या नौका बरोबर. धरून ठेवण्याची, या वादळाबरोबर सामना करण्याची, दोन हात करण्याची, ती त्यावेळी लक्षात येते. बरोबर. त्यामुळे असा देवगड बंदर टिकून ठेवणं ही आपली आता जबाबदारी आहे. अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली म्हणजे अगदी राजकीय क्षेत्रापासून ते पर्यटन, धार्मिक स्थळांपासून ते या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा केली, विकासात्मक चर्चा केली. जे बदल व्हायला हवे ते केल्यात. म्हणजे ज्या सर्वसामान्यांच्या अपेक्षा आहेत त्याच आज आपल्या चर्चेतनं या सगळ्या सरकार समोर जातील आणि त्यावर वेगानं काम होईल अशी आशा बाळगूया. पुढचं वर्ष देवगडसाठी आणि त्याचबरोबर देवगडच्या पर्यटनासोबतच सिंधुदुर्गच्या पर्यटनासाठी एक वेगळं वर्ष ठरू देत, भरभराट होऊ देत अशीच आशा बाळगूया. धन्यवाद मॅडम तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. तर या होत्या सगळ्या घटना वर्षभरात घडलेल्या देवगडमध्ये. आता उद्या भेटणार आहोत अगदी बरोबर 5 वाजता कणकवलीचा आढावा घेऊन, मागोवा 2023चा घेऊन. आता इथंच थांबतोय. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.